आम्हा भय नाही काळाचे आम्हा मंत्र परी कर नाम मंत्र परी कर नाम मंत्र पडली जड नाम मंत्र पडली जड ऐसी नामाची ते तोरी ऐसी नामाची काळ दास करी कळी काळ दास करी कळी काळ दास एका जनार्दनी पोटी जनार्दनी पोटी नाम गावे सदा ओठी नाम गावे सदा ओठी नाम गावे सदा ओठी नाम गावे सदा ऐसी आम्ही धारक नामाचे आम्हा भय नाही काळाचे ऐसी नामाची ते थोरी कळी काळ दास्य करी हे राव घिया उद्धार हे राव घिया उद्धार नाम मंत्र परिकर ऐसी नामाची ते थोरी कळी काळ दास्य करी एका जनार्दनी पोटी एका जनार्दनी पोटी सदा नाम गावे
नामाची ते थोरी कळी काळ दास करी विठ्ठल विठ्ठल तडिद्वाससं नीलमेघावभासं रमा मंदिरं सुंदरं चित्प्रकाशं वरन्त्विष्टिकाया समन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरणासंतांची या त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः कलावज्ञजीवोद्धरार्थावतारं कलांकं तेजो दिक्कामोदिवक्त्रं फलानीशवादापनोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम् आम्ही धारक नामाचे आम्हा भय नाही काळाचे ऐसी नामाची ते थोरी कळी काळ दास्य करी सच्चिदानंद घन विश्वोत्पत्ती स्थितीलय अधिष्ठान सर्वव्यापी सकल गुणनिधान पंढरीश पांडुरंग परमात्मा ज्ञानोबराय तुकोबराय आदी करून सकल संतांच्या चरण कमली सेवा समर्पित करण्यासाठी श्रीमंत संत श्री क्षेत्र पैठण निवासी शांतीब्रह्म एकनाथ महाराज यांचा 4 चरणाचा अत्यंत मार्मिक अशा प्रकारचा अभंग सेवेसाठी निवडलेला असून या अभंगाच्या द्वारे या मृत्यूलोकामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक मानवाला सगळ्यात मोठं भय कशाचं आहे आणि त्या भयाची निवृत्ती त्या भयातून माणसाची मुक्ती कधी होईल कशाने होईल याचं चिंतन करणारा सुंदर अभंग सेवेसाठी निवडला आहे विठ्ठल विठ्ठल या संपूर्ण भारतवर्षातील माता भगिनींना अलौकिक असं सौंदर्य प्राप्त करून देणारी आणि अनेकांच्या कुटुंबाला त्या माध्यमातून सुंदर कुटुंब बनवणारी ही सुरतची खूबसूरत अशी नगरी या सुरत नगरीमधील पर्वतग्राम आणि या पर्वतग्रामामधील संतोष नगर या संतोष नगरामध्ये असलेले हे भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा आणि रुक्मिणी आईसाहेबांचं पवित्र आणि पावन अशा प्रकारचं हे मंदिर आहे। गेली 25 वर्षापासून भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे आपण सर्वजण या नाम यज्ञ सोहळ्याच्या माध्यमातून सेवा करत आहोत विठ्ठल विठ्ठल खरं तर तुम्हाला इथं महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राबाहेरून या सप्ताहासाठी तुम्ही आलेले सगळेच भाविक भक्त तुम्हाला कितीही धन्यवाद दिले तर ते अपूर्ण आहेत। आम्ही परमार्थ करतो पण महाराष्ट्राच्या बाहेर कधीतरी असा योग एखाद्या वेळेला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून येतो पण तुम्ही महाराष्ट्र सोडून आपली जन्मभूमी सोडून इथं आलात आणि इथं आल्याच्या नंतरही ज्ञानोबराय तुकोबरायांचे विचार आणि पांडुरंग परमात्म्याची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी कुठेही कसर पडू देत नाहीत याचा मला सार्थ अभिमान आहे विठ्ठल विठ्ठल फार सुंदर असं आयोजन खरं तर तुम्ही या ठिकाणी गेली 25 वर्षापासून करताय। हा रौप्य महोत्सव आहे, याला रजत महोत्सव असं म्हणतात। 25 वर्ष झाले की रौप्य महोत्सव, 50 वर्ष झाले की सुवर्ण महोत्सव, 75 वर्ष झाले की अमृत महोत्सव आणि 100 वर्ष झाले की शताब्दी। आपला नाम यज्ञ सोहळा हा शताब्दीकडे जाओ अशी पांडुरंग परमात्म्याच्या चरणी खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी प्रार्थना करेन। अनिल भाऊ रायकर आणि तुम्ही सगळेच मंडळी फार जीव ओतून हा नाम यज्ञ सोहळा या ठिकाणी आयोजित करत आहात।
खरं पैशासाठी आपण आर्थिक संपन्नता आपल्या जीवनामध्ये यावी या एका हेतूने आपण या सुरत नगरीमध्ये आलेलो आहोत. पण पैशाला महत्व आहेच आहे, पण किती द्यायचं आहे की नाही हे खरं तुम्ही दाखवून दिलेलं आहे. पैशाला महत्व आहे पण देवाच्या भक्ती एवढं नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून तुम्ही या ठिकाणी हा सुंदर नाम यज्ञ सोहळा घडून आणलेला आहे. तुम्ही सगळेची सगळे भावी भक्त तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. या कीर्तन सेवेसाठी महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या परिसरातून या सुरत नगरीच्या परिसरातून सगळेच तुम्ही माझे वारकरी बांधव या ठिकाणी खरं तर आहात. व्यासपीठ चालवायला या ठिकाणी महाराज भगत महाराज आहेत, गायनासाठी संदीप महाराज आहेत, इकडं मुरलीधर महाराज आहेत, त्याच्यानंतर माऊली महाराज भंडारे. आमची तर ओळख भेट आळंदीत होतच असते. गोडसे महाराजांच्या आणि आमचे अनेक वेळा भेट एका कार्यक्रमाला होत असते. त्यानंतर ही सगळीच तुम्ही गायक वादक मंडळी सगळेच आहात. सगळ्यांची नावं रवींद्र महाराज आहेत, त्याच्यानंतर शरद महाराज पवार वगैरे तुम्ही सगळेच बाकीचे हार्मोनियम वादक बाबा. माझा आणि ज्यांचा गेली 10 ते 15 वर्षापासून संबंध आहे असे मृदंगाचार्य हरिभक्तीपरायण आमचे केदार महाराज. आणि तुम्हीही बरं का, माझा तुमचा परिचय नसला तरीसुद्धा तुमचा मृदंग फार तयार आहे याचा मला फार आनंद होतोय. गणेश महाराज या ठिकाणी फार सुंदर मृदंग वाजवता. तुम्ही इथं उपस्थित असलेले सगळेच भावी भक्त माझे महाराज मंडळी वारकरी बांधव तुमच्या सगळ्यांच्या चरणकमली एकदा विनम्रपणे नतमस्तक होतो आणि माझ्या कीर्तन सेवेला आरंभ करतो. विठ्ठल विठ्ठल. या अभंगातून श्री संत एकनाथ महाराजांनी मानवी जीवन भयमुक्त कसं होईल, कशाने होईल याचं चिंतन खऱ्या अर्थाने केलेलं आहे. ज्या अर्थी संत आपल्याला भयमुक्त होण्याचा मार्ग दाखवतात त्या अर्थी मानवी जीवन हे भयग्रस्त आहे असं आपण समजून घ्यायचं. काय भय मानवी जीवनामध्ये आहेत, मानवी जीवनामध्ये भय कशाचं बाळगावं आणि कशाचं बाळगू नये याचं चिंतन साधारणतः या अभंगाच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मानवी जीवनाकडे पाहिलं तर तसं मानवी जीवन हे निर्भय. मानवाला या जीवाला हा जो जीव आहे तो जीव म्हणजे परमात्म्याचा अंश आहे आणि परमात्म्याचा अंश म्हणण्यापेक्षा आत्मा या शब्दाने त्या अंशाचं वर्णन केलेलं आहे शास्त्रामध्ये. आणि आत्म्याचं वर्णन करताना शास्त्रामध्ये फार सुंदर आलेलं आहे. नैनम छंदंती शस्त्रानी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदेन त्यापो न शोषेति मारुतः न जायते म्रियते वा कदाचिन न्यायं भूत्वा भविता वा न भूयाः. जो मरत नाही, जो जाळला तरी जाळत नाही, जो तोडायचा प्रयत्न केला तर तुटत नाही, असा अजर अमर अमृत अभय असणारा निर्भय असणारा हा संपूर्ण आत्मा आहे किंवा परमात्म्याचा अंश जो जीव आहे. असा हा निर्भय जीवाला भय कशाने प्राप्त झालं तर खरं विचार जर केला थोडा विको अजूनही कमी करा मला. जर असं यांना ऐकायला चांगलं जातं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जन्माला आलेल्या एखाद्या बाळाकडे जर आपण पाहू गेलो ना तर ते बाळ निर्भय असतं. निर्भय बघा तुम्ही एखाद्या छोट्याशा बाळाकडे रांगायला लागलं की ते कशालाही धरायला पळतं, आगीकडेही पळतं, आई त्याला सावरते, त्याला कशाचंही भय नसतं. मग असा निर्भय असणारा हा मनुष्य प्राणी आपण याला बालपणापासून भयग्रस्त बनवत चालतो. खरं तर त्याला निर्भय राहण्याचं शिक्षण द्यायला पाहिजे पण आपण त्याला भयग्रस्त बनवत चालतो. बाळा इकडे जाऊ नको, हे करू नको, असं करू नको, हे करणं असं चांगलं नाही, हे आपण त्याच्या पाठीमागे लावतो. काही मुलाला तर आई वडील सांगतात बाळा तिकडे जाऊ नको बरं, तिकडे जर गेला असतं त्या कोपऱ्यात काय आहे हा भोकाडी हे का नाही. इथं बसलेल्यापैकी कोणी पाहिली का नाही? भोकाडी नाही, भूते बाबा नाही, बागुलबा नाही. पण आपण आपल्या मुलावर नसलेल्या गोष्टीचं भय टाकलं की नाही
नसलेल्या गोष्टीचं भय त्याच्यावरती टाकून आपण त्याचं जीवन भयग्रस्त बनवतो. विठ्ठल विठ्ठल शास्त्रकाराने मानवी जीवनाच्या भयाचं चिंतन करताना दोन प्रकारचे भय सांगितलेले आहेत. एक आहे मानसिक भय आणि दुसरा आहे शारीरिक भय. मानसिक भय हे तुमच्या जीवनामध्ये दुःख निर्माण करतं आणि शारीरिक भय हे तुमच्या जीवनामध्ये मृत्यू निर्माण करतं. विठ्ठल विठ्ठल आणि म्हणून या सगळ्या भयातून खरं तर जीवाची मुक्ती झाली पाहिजे. एक फार सुंदर सुभाषित आलं. त्या सुभाषितामध्ये माणसाच्या पाठीमागे कोणते कोणते भय आहेत याचं चिंतन केलेलं आहे. भोगे रोग भयं कुले च्युति भयं भोगे रोग भयं कुले च्युति भयं विद्येनुपलायात् भयं माने दैन्य भयं बले रिपु भयं रूपे जरायात् भयं. फार सुंदर चिंतन केलेले. 9 ते 10 प्रकारचे भय सांगितलेत. काय कृतांतायात भयम गुणे खल भयम हे की नाही. हे सगळेची सगळे भय माणसाच्या पाठीमागे सांगितलेले आहेत. या जगामध्ये हे सगळे भय आहेत. त्यातला पहिला भयाचा क्रमांक लागला तो भोगे रोग भयम. भोगी माणसाला रोगाची भीती असते. विठ्ठल विठ्ठल बघा, साधारणतः ज्याच्याकडे भोगाची कमतरता आहे म्हणजे ज्याच्याकडे सामान्य सामान्य भोग आहेत ना त्या माणसाकडे सामान्य सामान्य रोग. साधे साधे रोग कुणाकडे असतात? सामान्य माणसाकडे असतात. आणि मोठे मोठे रोग कुणाकडे असतात? ज्याचा जास्त मोठा भोग म्हणजे ज्याच्याकडे जास्त पैसा त्याचा भोग मोठा आणि जितका मोठा भोग तेवढाच मोठा रोग. तर साधा दवाखाना चालतच नाही. मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यात न्यावं लागतं. साध्या दवाखान्यात तो माणूस बरा होत नाही. आपल्यासारखी माणसं एखाद्या सामान्य BHMS कडे गेले आणि एक इंजेक्शन त्यांनी दिलं का दुसऱ्या दिवशी ठणठणीत. पण जो चांगला पैशावाला आहे ज्याचा भोग उच्च दर्जाचा आहे अशा माणसाला साधं फक्त थोडंसं ताप आली ना थोडीशी त्याच्या घरातले घाबरतात. एका मिनिटात दारात ॲम्ब्युलन्स. ताप आली तरी हा इकडं आपल्यासारखा एखादा माणूस अतिशय सिरियस असला तरी ॲम्ब्युलन्स नाही साध्या गाडीत आपण टाकून नेतो. कशामुळे? जितका मोठा भोग तेवढा रोग मोठा खऱ्या अर्थाने यांच्या पाठीमागे लागलेला आहे. आपण सातत्याने अभंग ऐकलेला आहे काकड्यामध्ये. भोगे रोगा जोडोनिया दिले आणि का आरुचित हो काता सकळापासूनी. विठ्ठल विठ्ठल तुकोबरायांचं साधारणतः आपल्या भोगाबद्दलचं निरीक्षण आहे. जया जैसा भोग. लक्षपूर्वक आहे का? जया जैसा भोग सुख दुःख पीडा आणि रोग. ज्याचा जसा भोग असेल त्या भोगाप्रमाणे त्याच्या जीवनात सुख किंवा दुःख येतं. सुख दुःख पीडा आणि रोग. पीडा म्हणजे त्याला होणारे यातना तेही त्या भोगाप्रमाणे असतात. आणि म्हणून साधारणतः माणसाचा भोग जरा चांगला असावा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आमच्या स्वरगुंजन वारकरी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.